हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू मनीज रेसिपी। आज आपण बनवणार आहोत कैरीच्या कोयची सुपारी। यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी जी लोणच्याची रेसिपी दाखवली होती, जेव्हा आपण त्या कैरीच्या फोडी असं साफ करून धुवून वाळायला घालतो तेव्हा त्यामध्ये जी कोय निघते ना, ती कोय बाजूला काढून ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यापासून जी सुपारी जी बनते मी तुम्हाला ती आज बनवून दाखवणार आहे। ही सुपारी खायला खूप छान लागते आणि टेस्टी लागते। जर तुम्ही अजून सबस्क्राइब केलं नसेल मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। याने तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार, तुम्हाला माझ्या रेसिपीजचं नोटिफिकेशन मिळेल। तर ज्या कैरीच्या कोई आपण बाजूला काढून घेतल्या होत्या, फोडीमधली कोय, तिला आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरमध्ये। कुकरमध्ये 3 शिट्ट्या करताना तुम्हाला त्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे 1 चमचा आपलं साधं मीठ घालायचं आहे। मिठाचं प्रमाण तुम्ही कोळीच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता आणि ओवा घालायचा आहे, ओवा स्किप नाही करायचा, ओवा घालायचा आहे। तर 3 गोष्टी आपल्याला घालायचं आहे, काळं मीठ, साधं मीठ आणि ओवा। आणि हे 3 शिट्ट्या करून झालेल्या आहे आपल्या। आता अशीच ही ओली ओली पण खूप छान लागते खायला आणि सुकल्यानंतर तर अजूनच छान लागते। तिला गाळून घेतल्यानंतर अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे तिला चाळणीमधून। आणि आपल्याला तुमच्याकडे मोठं ताट परात असेल किंवा अजून दुसरे काही तुम्हाला ज्याच्यात वाळवायचे तुम्ही त्याच्यामध्ये वाळवू शकता। त्याला असं वाळू घालायचे उन्हामध्ये, मोठ्या प्लेटमध्ये काढून त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित। आणि स्प्रेड करून घेतल्यानंतर उन्हामध्ये याला 2 ते 3 दिवस पूर्ण ही सुपारी तुम्हाला वाळवून घ्यायची आहे। थोडा पण त्यात ओलावा नाही राहिला पाहिजे। ओलावा राहिला तर तुम्ही जेव्हा बर्नीमध्ये किंवा लॉकबॅगमध्ये भरून ठेवाल तर त्याला बुरशी येऊ शकते। तर 2 ते 3 दिवस कडक उन्हात ही सुपारी वाळवून घ्यायची तुम्हाला। तर आता ही उन्हात वाळायला घालणार आहोत आम्ही आणि वाळल्यानंतर ही सुपारी तुम्हाला कशी दिसते ते मी तुम्हाला दाखवते। ही सुपारी पोटदुखीवर लहान मुलांच्या खूप चांगली असते, तसंच खायलाही हिला चव एक वेगळी येते तोंडाला। तर वाळल्यानंतर ही सुपारी अशी दिसते। तर तुमची सुपारी बनवून खाण्यासाठी तयार आहे। तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कारण शेअर केल्यामुळे अजून दुसरे जे तुमचे रिलेटिव्ज असतील त्यांना पण ही रेसिपी समजेल आणि ते पण हे बनवून खातील। तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा। थँक्यू फॉर वॉचिंग माय रेसिपी। बाय बाय।